या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सूर्याकडे झेप। नितेश राणेंनी धाडस दाखवावं, शिवसेना नेत्यांचं चॅलेंज। आणि पुरस्कार प्राप्त शिक्षिकेचं खास स्वागत। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। जालन्यात मराठा आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यामुळे संतापाची लाट उसळली आहे। यावर भाजप आमदार नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया। काल झालेल्या जालन्यामध्ये अंबड ते झालेल्या लाठीचार्ज संदर्भात मराठा आरक्षणासाठी चालू असलेल्या आंदोलनावर लाठीचार्ज झाले आणि त्यानंतर विविध प्रतिक्रिया यायला लागलेल्या आहेत। मराठा समाजावर झालेल्या लाठीचार्जचं समर्थन हे कोणच करू शकत नाही आणि समाज बांधवांना मी विश्वास देतो की हा लाठीचार्ज कोणीही चुकीच्या पद्धतीच्या मस्ती करून अगर केला असेल तर त्या संबंधित अधिकाऱ्यांवर आमचं महायुतीचं सरकार कारवाई करणार, त्यांना सोडणार नाही। जे आंदोलन सुरू होतं, शिवबा संघटनेचे पाटील हे मराठा आरक्षणासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करतायत। अतिशय प्रामाणिक पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे यासाठी चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळेजण ओळखतो। मला आठवतं काही वर्षा अगोदर त्यांच्यावर ज्या एक चुकीची केस झालेली तेव्हा सन्मान्य निलेश राणेजींनीच त्यांना त्या केसमधून वाचवलं होतं। म्हणून पाटलांची ओळख आम्हाला निश्चित पद्धतीने आहे, पण माझा मुद्दा असा आहे की शांत पद्धतीने आंदोलन सुरू होतं। कलेक्टर असो, एसपी असो, सगळेजण त्यांच्या संपर्कात होते आणि मग त्यावेळी दगडी नेमकं कोणी मारले? मराठा समाजाचे 58 मोर्चे निघालेले आहेत आणि 58 मोर्चामध्ये कधीही कोणालाही त्रास न देता हे मोर्चे काढले गेले। मला आठवतं एक अँब्युलन्स पण अगर तिथून जात असेल तर मराठा समाजाच्या मोर्चात त्याला वाट करून द्यायचा। म्हणजे एवढे अतिशय शांत पद्धतीने आणि शिस्त पद्धतीने मोर्चा काढणारा आमचा मराठा समाज पोलिसांवर दगडफेक करेल असं मी मानणाऱ्यापैकी नाही।
मग हे नेमकं दगडफेक केली कोणी? सन्मान्य मुख्यमंत्री, सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी या संबंधित उच्चस्तरीय चौकशी जाहीर केलेली आहे. त्याच्या चौकशी बाहेर येणारच. पण नेमकं मराठा समाजाला बदनाम कोणाला करायचं आहे? मराठा आरक्षण हे सन्मान्य राणे साहेबांच्या समितीने दिलं आणि त्याला ताकदीने टिकवण्याचं काम कोर्टामध्ये असेल, विविध स्तरावर असेल, ताकदीने टिकवण्याचं काम सन्मान्य देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. आणि मराठा समाजाला याची चांगली जाणीव आहे. जे कालपासून विरोधक जे फडणवीस साहेबांना घेरण्याचा प्रयत्न करतायत, हे विरोधक जेव्हा महाविकास आघाडी म्हणून सत्तेमध्ये होते तेव्हा ह्याच मराठा समाजाच्या मराठा आरक्षणाच्या केसची कोर्टात वाट लावण्याचं काम महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरेच्या सरकारने केलं होतं. व्यवस्थित वकील द्यायचे नाही, व्यवस्थित रिप्रेझेंटेशन करायचं नाही. मराठा आरक्षणाची केस वीक कशी होणार, नाजूक कशी होणार, यावर ठाकरे सरकारने ताकद लावलेली. आणि ते आमच्यावर आज मराठा आरक्षणावर टीका करतायत. संजय राजाराम राऊत असो, उद्धव ठाकरे असो किंवा अन्य त्यांचे जे महाविकास आघाडीचे जे नेते म्हणजे कुठल्या तोंडाने आम्हाला टीका करतायत आमच्यावर. अहो, त्या सामना मुखपत्रामध्ये मराठा समाजाच्या माता भगिनींना हिडवण्याचं काम झालं. मुका मोर्चाचं कार्टून छापून मराठा समाजाला माता भगिनींचा अपमान करण्याचं काम ह्याच उद्धव ठाकरेच्या मुखपत्रांनी, ह्याच संजय राजाराम राऊतच्या मुखपत्रांनी केलं. ते आमच्यावर टीका करतायत. हे अन्य जे काही नेते मंडळी कालपासून फोनो जे देत आहेत, राज्याचे विरोधी पक्ष नेते वडेट्टीवारजी यांनी तर मराठा समाजावर बोलूच नाही. हे जेव्हा त्या खात्याचे मंत्री होते तेव्हा मराठा आणि ओबीसी समाजामध्ये वाद कसे करायचे हे एवढंच काम यांनी मंत्री म्हणून तेव्हा केलं होतं. अन्य जे काही नेते मंडळी आहेत त्यांचे सहकारी छत्रपती शिवरायांचा अपमान कितींदा केला. त्या औरंग्याला मोठा कोणी केला. महाराजांनी, संभाजी महाराजांनी त्या वेळोवेळी अपमान कोणी केला ते आज आम्हाला मराठा आरक्षणावर आम्हाला शिकवतायत. आणि दंगली पेटवल्या कोणी, दंगली कोणाला हव्या आहेत? गेल्या आठवड्यात 10 दिवसापासून कोण दंगल आवाज करतोय? पहिला उद्धव ठाकरे बोलणार, मग संजय राजाराम राऊत बोलणार. आता मला प्रश्न विचारायचा आहे, त्या ह्याच दंगलीबद्दल तुम्ही बोलत होता का? काल रात्री संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही गाड्या पेटवल्या गेल्या, काय बस जाळल्या गेल्या. ती माणसं कोणाची होती? रघुनाथ शिंदे हा कोणाचा माणूस आहे? हा राज्याचा विरोधी पक्ष नेता, विधान परिषद अंबादास दानवे यांचा निकटवर्तीय आहे का? रघुनाथ शिंदे आणि अंबादास दानवे मध्ये काल रात्री आणि परवा रात्री काही चर्चा झाली आहे का? काय बोलणं झालंय का? ह्या ज्या बसेस पेटल्या गेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्याच्यामध्ये उभाटाचे नेते, विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांचा हात आहे का? याची चौकशी झाली पाहिजे. एका बाजूने शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजितदादांना टीका करायची आणि दुसऱ्या बाजूने ह्यांच्याच जवळचे लोक
पेटवा पेटवीची कामं करायची. यांचं मुख्य दुखणं मराठा आरक्षण नाहीये, पण राज्यामध्ये जे निघणारे जे हिंदू मोर्चे आहेत, एक उद्या अंबडला हिंदू मोर्चा निघणार आहे, म्हणजे नाशिकला हिंदू मोर्चा निघणार आहे, परवा पुण्याला आहे, त्याच्यानंतर मंगळवारी साताऱ्याला आहे. ज्या महाराष्ट्राचा हिंदू समाज जो एकत्र आलाय तो यांना बघवत नाहीये. हे जे जिहादी जे जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये जे पोचलेत, जे औरंग्याला आपला बाप समजतात, त्या जिहादींची दुकानं बंद व्हायला लागली आहेत. म्हणून मुघलांनी जसा छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये हिंदूंच्या जातीमध्ये जे भांडणं लावण्याचा जो प्रयत्न केला, तोच प्रयत्न आता ह्या महाविकास आघाडीचे नेते मंडळी करतायत. हिंदूंच्या जातीमध्ये भांडणं लावायची आणि तिथे त्या जिहादींच्या दाढी कुरळत बसायचं, हे ह्यांचे धंदे आहेत. ह्यांना ते हिंदू एकवटतोय हे बघवत नाहीये. ह्यांना ते लव जिहाद, लँड जिहाद हे मुद्दे ह्यांना संपून टाकायचे आहेत. आणि म्हणून मराठा समाज, ओबीसी समाज या सगळ्यांमध्ये वाद कसा निर्माण होईल. अहो, जेव्हा कलेक्टर आणि पोलीस त्या पाटील, शिवबाच्या पाटील जे आहेत त्यांच्या संपर्कात होते, ते कालच्या दिवशी आंदोलन संपून उठणार होते, सगळे शांत पद्धतीने चालू आहे. मग दगडी नेमका मारली कोणी. आज जाणारे जे नेते मंडळी आहेत त्यांना मला विचारायचं आहे, या मराठा समाजाच्या मुलांवर जेव्हा उद्या केसेस होतील तेव्हा तुम्ही सोडवायला येणार आहेत का. मी सरकार म्हणून सरकारच्या वतीने मी विनंती करीन सरकारला, कुठल्याही मराठा समाजाच्या आमच्या तरुणांवर चुकीचे केसेस घालता कामा नये. याच्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करणार. ज्यांची चूक नाही त्यांच्यावर कुठलेही चुकीचे केसेस टाकणार नाही. याबद्दल आमचे फडणवीस साहेब अतिशय सकारात्मक आहेत. मी स्वतः जालन्याला जाऊन त्या आंदोलनाला भेट देणार आहे, त्यांच्याशी बोलणार आहे. मराठा आरक्षण त्यासाठी आम्ही सगळेजण वर्षानुवर्षी लढतोय, पण अशा पद्धतीने मराठा समाजाचा माती भडकून आणि मराठा समाजाच्या खांद्यावर बंदूक ठेवून अगर हिंदू समाजाला कोण अगर टार्गेट करायला जात असेल तर ते आम्ही महाराष्ट्रामध्ये कधीच खपून घेणार नाही. बोला. संजय राऊत यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे. ते म्हणतात की निवडणुकीआधी जातपात आणि धर्मावर दंगली आणि जाळपोळ करण्याचा हा कट आहे आणि त्याची पहिली ठिणगी जी आहे ती जालन्यात गेली आहे. म्हणून तर मी प्रश्न म्हणून सांगितलं ना, मी काही दिवसा अगोदर जे एटीएसला जे पत्र लिहिलं ते ह्यासाठीच लिहिलेलं की संजय राजाराम राऊत असो, उद्धव ठाकरे असो, हे जे काय वारंवार जे दंगली होणार ह्याबद्दल जे बोलतायत, तर ह्याच्याकडे अगर माहिती असेल तर त्यांनी पोलिसांना जाऊन द्यावी. दंगल कोण भडकवणार आहे, कुठे शिजतंय दंगल, काय कोणा काल हयात हॉटेलमध्ये बसत असताना इंडियाची बैठक होत असताना कुठल्या एका रूम मध्ये शिजत होती का. मग अंबादास दानवेंच्या जवळचा हा रघुनाथ शिंदे, याचा नेमकं ह्या दंगलीमध्ये काय हात आहे, तो पण उवाटाचाच आहे. तर ही माहिती अगर संजय राजाराम राऊतकडे असेल, पोलिसांकडे जावी, पोलीस चौकशी करणार. आपण म्हणताय की या दंगल कोणी घडवून आणली, जे कोण दोषी असतील त्यांच्यात कारवाई होईल. आता हा रोग जर पोलिसांकडे दिसत असला तर आज 350 मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. नक्की, कारण का FIR लॉन्च झालेला आहे, चौकशी सुरू आहे. नेमकं दगड मारला कोणी, पोलीस पण जवळपास 45 पोलीस जखमी झालेले आहेत. 45. कुठेही मराठा समाजाने कुठलाही पोलीस बांधव असेल कोणावरही अन्याय केलेला नाही अजूनपर्यंत. तर नेमकं तिकडे परिस्थिती कोणी खराब केली याच्या चौकशीच्या निमित्ताने आता FIR लॉन्च झालेला आहे. चौकशी होईल आणि त्यांना जे त्यांची चूक नसेल त्यांना निर्दोष सुटका होईल.
आणि कुठल्याही मराठा समाजाच्या आंदोलनावर अन्याय होणार नाही एवढी जबाबदारी आमची आहे. फडणवीसांच्या राजीनाम्याची ही मागणी केली जाते. अहो त्याच फडणवीसांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, टिकाऊचे आरक्षण दिलंय. अगोदरच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये लोकांनी दिलेलं नाहीये. म्हणून उगाच फडणवीस साहेबांना टार्गेट कोण करत असेल ना तर आम्ही कोणी खपून घेणार नाही. ज्यांना वर्षानुवर्ष आरक्षण द्यायला जमलं नाही ना ते आरक्षण फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे. संभाजीराजे जालन्यामध्ये गेलेत आणि आंदोलनकर्त्याची भेट घेतली. त्यांनी गृह खातं पूर्ण अपयशी ठरलंय असा आरोप केला. आता ठीक आहे त्यांना जाऊन तिथे टीका करणं, पण मी संभाजीराजेंना सांगेन की तिथे जाऊन मुळामध्ये दगड मारला कोणी ह्याची पण थोडी माहिती संभाजीराजेंनी घ्यावं. समाजासाठी काम करणारे तेही आहेत, तेही फिरतात सगळ्यांमध्ये. म्हणून उगाच नुसतं ग्रह खात्यावर बोट उचलण्यापेक्षा एक जबाबदार नेते म्हणून, एक जबाबदार घराणं म्हणून आपल्या समाजाची बदनामी उद्या होता कामा नये ह्याची पण काळजी आमच्या सकट संभाजीराजेंनी आणि अन्य लोकांनी घ्यावी. सरकार मराठ्यांना न्याय देऊ शकलं नाही, फोडाफोडीत व्यस्त होता असं विजय वडेट्टीवार. विजय वडेट्टीवारनी मराठा समाजावर बोलणं हे सर्वात मोठा विनोद आहे. कारण का थोडं तुम्ही विजय वडेट्टीवारांचा इतिहास बघितला की त्यांनी मराठा समाजाबद्दल मंत्री असताना काय काय बोललेले आहेत, काय टीका केलेली आहे, ते कळल्यानंतर ना त्यांच्या तोंडातून मराठा हा शब्द आवडतच नाही. विरोधी पक्ष नेते आहेत ना त्यांनी वस्तुस्थितीची माहिती घेऊन बोलावं. शरद पवार पण आज जालन्यामध्ये जातात. जाऊन दे ना, चांगली गोष्ट आहे. बघून दे तिथे वस्तुस्थिती काय आणि नेमकं दगड मारला कोणी याची माहिती थोडी पवार साहेबांनी आम्हाला सगळ्यांना द्यावी. तर मी पोलिसांची तर जबाबदारी विषय करणार नाही ना. जेवढी मला माहिती आहे ती माहिती मी दिलेली आहे. फक्त निश्चित पद्धतीने ह्याच्याला मराठ्या शांत पद्धतीने चालणाऱ्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम हे कुठल्या तरी समाजकंटकांनी केलेलं आहे. जेव्हा संबंधित लोक पोलिसांच्या कलेक्टरच्या संपर्कात होते ते आंदोलन उपोषण चर्चा होत होती दोन्ही बाजूने, मग हा दगड मारण्याचं काम काय होतं. म्हणजे कोणाला तरी वातावरण महाराष्ट्रात खराब करायचं आहे. होणारे हिंदू जनाक्रोश मोर्चे कोणाला सहन होत नाहीत हे स्पष्ट कळून येत आहे त्याच्यात. एकूणच या परिस्थितीमध्ये मराठा समाजाचे नेते म्हणून आपण काय बोलतो. असं आहे, समाजाच्या सर्वच लोकांना बांधवांना मी सांगेन, मी शांततेचंच आवाहन करेन. हे सरकार तुमचंच आहे. आपल्या समाजाचं हित पाहणार हे सरकार आहे. ह्याच फडणवीस साहेबांनी सरकारमध्ये असताना आपल्याला मराठा आरक्षण दिलेलं आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मराठा आहेत. दुसरे उपमुख्यमंत्री हे पण अजितदादा पण मराठा आहे. आम्ही सगळेजण सन्मान्य राणे साहेब आज केंद्रीय मंत्री केंद्रात आहेत. आम्ही सगळेजण मराठ्यांचे हित पाहणारे आम्ही सगळेजण आहोत. म्हणून कुठल्याही मराठा समाजाच्या माझ्या बांधवांनी कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नये एवढी विनंती मी आपल्या माध्यमातून करेन. जालन्यामधील मराठा समन्वयकांनी असा आरोप केला की पुढील काही दिवसात म्हणजे 8 तारखेला शासन आपल्या दारी असा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाला कुठेही गालबोट लावू नये आंदोलनामुळे, अशासाठी हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न केलेला होता. तर कोणी कशामुळे काय आरोप करतायत हे आता येणाऱ्या दिवसामध्ये आता शासन तुमच्या दारी, शासन आपल्या दारी आणि ह्या आंदोलनाचा काही संबंधच नाही. पाटील हे शांत पद्धतीने तिथे आंदोलन करत होते. ते आमच्या सगळ्यांच्या समोर, मी काल पण रात्री पाटलांशी बोललो. म्हणून मला वाटतं की उगाच याच्यामध्ये कोणी बेजबाबदार वक्तव्य करू नये आणि वातावरण खराब करू नये. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार.
आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. जालन्यातील लाठीचार्जचा निषेध करण्यासाठी मराठा समाजाच्या वतीनं सोमवारी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. यावरून आमदार वैभव नाईक, शिवसेना नेते सतीश सावंत यांनी नितेश राणेंना आव्हान दिलंय. काय म्हणालेत हे नेते पाहूया. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आंदोलन करत आहे. कालच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सुद्धा अनेक आंदोलनं झाली, परंतु ती आंदोलन कधी दडपण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी सरकारने केला नाही. परंतु गेल्या 1.5 वर्षामध्ये शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर आरक्षण आम्ही पहिल्या महिन्यात देऊ सांगितलं होतं, परंतु हे आरक्षण आता 1.5 वर्ष झालं तरी सरकार, शिंदे आणि फडणवीस सरकार देऊ शकलं नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज त्यामध्ये अजित पवार आले तरी पण आरक्षण या ठिकाणी मिळू शकत नाही. आणि म्हणून आज मराठवाड्यातील जालनामध्ये मराठा समाज बांधव उपोषणावर बसले होते. शांततेच्या मार्गाने गेले 4 दिवस उपोषण करत होते, परंतु हे उपोषण आता लोकांना कळून चुकलं होतं की या उपोषणाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागृती होत होती आणि ज्याप्रमाणे मराठा मोर्चा निघाले त्याप्रमाणे ही आंदोलन आता पुन्हा एकदा सुरू होतील या भीतीने सरकारने आणि गृहमंत्रालयाने गृहमंत्र्यांच्या आदेशानुसार त्यांच्यावर प्रकारचं आंदोलन केलं. एवढंच नाही तर ते आंदोलन दडपण्यासाठी जवळजवळ 450 लोकांवर लाठीमार केला आणि आज आपण बघितलं असाल की 16 लोकांना अटक झालेली आहे आणि 350 मराठा बांधवांवर अनेक खोटे गुन्हे नोंद झालेले आहेत. आणि एकीकडे सरकार या आंदोलकांवर कारवाई करतच आहे आणि निर्लज्जपणे सरकार म्हणते की पोलिसांवर लाठी आणणार होणार, पोलिसांवर दगडफेक होणार होते म्हणून त्या ज्या आंदोलनाला लाठीमार झाला त्या लाठीमाराचं समर्थन सरकार आणि गृहमंत्री करतायत आणि हे निषेधार्थ आहे. म्हणून आता ह्या आंदोलनाची सुरुवात सिंधुदुर्ग जिल्ह्यामधनं किंवा महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या ठिकाणी होते, परंतु सतीश सावंत आणि आमच्या पुढाकाराने आणि समाज बांधवातील सगळ्या लोकांना, खरं तर मराठा समाजातल्या कणकवलीतील तालुक्यातील समाजाच्या वतीने आम्ही आज आवाहन करतोय की उद्या सोमवारी हा मोर्चा कणकवलीमध्ये या ठिकाणी निघणार आहे. असाच मोर्चा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा निघतील, परंतु कणकवलीच्या सोमवारच्या मोर्चामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा बांधवांनी पक्षभेद विसरून, जातीभेद विसरून या ठिकाणी मराठा या मोर्चाला प्रतिसाद द्यावा आणि आपली भूमिका आपण समाज बांधवांच्या पाठीशी आहोत. मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे आणि सरकारच्या या लाठी हल्ल्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन करणार आहोत. त्यामुळे मराठा बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन आपल्या मार्फत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा बांधवांना आम्ही करत आहोत. आमदार नितेश राणे यांनी आता सांगितलेलं आहे की उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे ह्या आधी म्हणत होते की आपण दंगली घडवण्याचा प्रयत्न करा, पण आज ही दंगल घडवण्याचा प्रयत्न झाला असा आरोप उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर केलाय. काय नितेश राणेंनी खरं तर मराठा समाजाच्या नेतृत्व या ठिकाणी करत होते, आपल्याला मराठा वीर या ठिकाणी समजत होते. त्यांनी या आंदोलनाबद्दल जे पोलिसांनी लाठीमार केलाय त्याबद्दल आपली भूमिका खरी स्पष्ट बोलली पाहिजे. आणि खरोखरच जर जे लोक असतील या आंदोलनाला, खरं तर पोलिसांनी आपण बघितलं असाल लाखो लोकांनी टीव्हीच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून बघितलं असेल की पोलीस कशा पद्धतीने आम्हाला लाठीमार करत आहेत आणि पोलीस खातं कोणाकडे आहे. ज्या फडणवीसांची तळी नितेश राणे उचलत आहेत त्यांच्याकडे गृह खातं आहे आणि त्यामुळे आता त्यांचं तोंड का बंद आहे मराठा समाजाच्या बरोबर. म्हणजे मग आम्ही कुठलाही पक्ष घेतला नाही, ज्या पक्षाने मराठा समाजाविरुद्ध बोललो त्या वेळी आंदोलनाला सगळ्या लोकांनी सहभाग या ठिकाणी घेतला. आणि आता ही तोंड का बंद आहे, आता ही पळवाटा काय शोधतायत, आता ही पळपुटी धोरण काय शोधतायत. उलट नितेश राणेंनी परवाच्या सोमवारच्या मोर्चामध्ये सहभागी आहोत आणि सरकारच्या विरोधात आपण आहोत. म्हणजे मराठा बांधवांनी अन्याय केला तर तो आपला असू देत किंवा विरोधी असू देत याच्या विरोधात आपण आहोत हे सांगितलं पाहिजे. आणि आपण बघितलं असाल की अनेक वेळा आंदोलनं झालेली आहेत. मग आम्ही सरकारमध्ये होते, आमच्या पक्षाच्या विरोधात सुद्धा आंदोलनं झालीत, त्यावेळी सुद्धा आम्ही त्या मोर्चामध्ये, त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे ह्याचा प्रखर आम्ही निषेध करतो आणि आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येत लोकांनी सहभागी व्हावं असं आम्ही आवाहन आपल्या मार्फत करतो. नितेश राणे यांना जर मराठा समाजाबद्दल प्रेम असेल तर त्यांनी प्रथम गृहमंत्र्यांचा जाहीर निषेध करण्याची हिंमत दाखवावी. नितेश राणे यांना फक्त स्वतःच्या राजकारणातली पोळी बांधण्याबद्दल त्यांचं मराठा प्रेम आहे, हिंदू प्रेम आहे. जसे पक्ष बदलतील तसं त्यांचं प्रेम जागं होत आहे. पूर्वी काँग्रेसमध्ये होते त्यावेळी धर्मनिरपेक्ष होते, आता भाजपमध्ये गेल्यानंतर ते कट्टर हिंदूवादी असल्याचं ते दाखवत आहेत. आणि म्हणून आता जर त्यांना मराठा समाजाबद्दल खरं प्रेम असेल, कळवळ असेल तर त्यांनी आधी गृहमंत्र्यांचा जाहीर निषेध करण्याचं धाडस त्यांनी दाखवावं. त्यांना फक्त स्वतःच्याच
फक्त मतांचा आणि जर असेल तर त्यांनी उद्याच्या सोमवारच्या मोर्चामध्ये शिवाजी चौकामध्ये सामील व्हावं ना, किंवा जे त्यांच्याबरोबर मराठा समाज लोक त्याने सांगावं. उलट उद्यापासून ते सांगतील सतीश सावंत आणि वैभव नाईकांनी मोर्चा आयोजित केला, त्याच्यात जाऊ नका. हा पक्षीय मोर्चा नाही आहे, मराठा बांधवांच्या वतीने मोर्चा आहे. आणि ज्या पद्धतीने लाठी हल्ला झालेला त्या लाठी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी उद्या सुद्धा सिंधुदुर्ग मराठा मंडळामध्ये आम्ही जे कणकवली तालुक्यातले जिल्ह्यातले मराठा आहे 10:30 वाजता आम्ही मराठा समाजाच्या लोकांची आम्ही बैठक घेतोय. ज्यांना मराठा समाजाबद्दल कळकळ असेल आणि ज्यांना याच्यामध्ये राजकारण करायचं असेल त्यांनी 10:30 वाजता यावं. आणि सोमवारच्या मोर्चामध्ये मराठा समाजावर प्रेम असलेले सुद्धा, म्हणजे नुसते मराठाच पाहिजे असं नाही आहे, मराठा समाजाबद्दल प्रेम असणारे लोक सुद्धा याच्यामध्ये सामील होतील. आणि नितेश राणेंनी धाडस दाखवावं, गृहमंत्र्यांचा निषेध करून फक्त त्यांना त्या ठिकाणी स्वतःला काय मिळेल ह्यापुरती त्यांना त्याची काळजी आहे, म्हणून ते फडणवीसांचा त्या ठिकाणी ते जाहीर निषेध करू शकत नाहीये. ही त्यांची आजपर्यंतची राजकीय पद्धत आहे. फक्त राजकीय फायद्यासाठी समाजाचा आणि हिंदुत्वाचा वापर करणं एवढंच त्यांचं धोरण आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा हेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. जालन्यातील लाठीचार्जचा निषेध करण्यासाठी मराठा समाजाच्या वतीनं सोमवारी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. याची माहिती पत्रकार परिषदेत आमदार वैभव नाईक आणि सतीश सावंत यांनी दिली आहे. पाहूया. काल जालन्यामध्ये जो मराठा क्रांती मोर्चाचे जे काही लोक जालन्यामध्ये ज्यांनी जे उपोषण केलेलं होतं, त्या उपोषणकर्त्यावरती पोलिसांनी ज्या पद्धतीने अमानुष असा लाठी हल्ला केलेला, हवेत गोळीबार केलेला आहे आणि ज्या पद्धतीत मराठा समाजाचा हा असलेलं आंदोलन चिरडण्यासाठी काल जो लाठी हल्ला केला, याचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम मराठा बांधवांच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आहे. आणि आज या ठिकाणी कारण काल झालेलं हे लाठी हल्ला जो आहे, यामध्ये जे आज मराठा समाजाचा द्वेष करणारे गृहमंत्री सन्माननीय फडणवीस यांच्या वरदहस्तामुळे किंवा आशीर्वादामुळेच कालचा लाठी हल्ला पोलिसांनी केलेला आहे. आणि म्हणून उद्याच्या सोमवारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे मराठे आहेत पक्षभेद विसरून ज्या पद्धतीने ह्या मराठा समाजाने क्रांती मोर्चा यशस्वी केलेला होता, या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यासाठी ओरस येथे सोमवारी कणकवली येथे शिवाजी चौकात एकत्र जमून इथल्या प्रांत ऑफिसवरती मराठा समाजाच्या वतीने मोर्चा काढण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. सोमवारी 10:30 वाजता सर्व शांततेने आंदोलन करत असतेवेळी ह्या सरकारने ज्या पद्धतीने लाठी हल्ला केलेला आहे, गृहमंत्री झालेला आहे, त्याचा निषेध म्हणून उद्या सोमवारी आम्ही तमाम समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी मराठा समाजाचा मोर्चा काढणार आहोत. खरं तर मराठा समाज एकत्र येऊन शांततेच्या मार्गाने गेले 7-8 वर्ष, आज त्यामध्ये अजित पवार आले तरी पण आरक्षण या ठिकाणी मिळू शकत नाही. म्हणून आज मराठवाड्यातील जालनामध्ये मराठा समाज बांधव उपोषणाला बसले होते. शांततेच्या मार्गाने गेले 4 दिवस उपोषण करत होते. परंतु हे उपोषण आता लोकांना कळून चुकलं होतं की या उपोषणाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जागृती होत होती. आणि ज्याप्रमाणे मराठा मोर्चा निघाले त्याप्रमाणे हे गृहमंत्रालयाने गृहमंत्र्यांच्या आदेशानुसार त्यांच्यावर प्रखर आंदोलन केलं. एवढंच नाही तर ते आंदोलन दडपण्यासाठी जवळजवळ 450 लोकांवर लाठीमार केला. आणि आज आपण बघितलं असाल की 16 लोकांना अटक झालेली आहे आणि 350 मराठा बांधवांवर अनेक खोटे गुन्हे नोंद झालेले आहेत. आणि एकीकडे सरकार या आंदोलकांवर कारवाई करतच आहे आणि निर्लज्जपणे सरकार म्हणते की पोलिसांवर लाठी आणणार होणार, पोलिसांवर दगडफेक होणार होते, म्हणून त्या ज्या आंदोलनाला लाठीमार झाला त्या लाठीमाराचं समर्थन सरकार आणि गृहमंत्री करतायत आणि हे निषेधार्थ आहे. म्हणून आता ह्या आंदोलनाची सुरुवात सिंधुदुर्ग जिल्ह्यामधनं किंवा महाराष्ट्रातनं वेगवेगळ्या ठिकाणी होते, परंतु सतीश सावंत आणि आमच्या पुढाकाराने आणि समाज बांधवातील सगळ्या लोकांना, खरं तर मराठा समाजातल्या कणकवलीतील तालुक्यातील समाजाच्या वतीने आम्ही आज आवाहन करतोय की उद्या सोमवारी हा मोर्चा कणकवलीमध्ये या ठिकाणी निघणार आहे.
असाच मोर्चा वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा निघतील. परंतु कणकवलीच्या सोमवारच्या मोर्चामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा बांधवांनी पक्षभेद विसरून, जातीभेद विसरून या ठिकाणी मराठा या मोर्चाला प्रतिसाद द्यावा आणि आपली भूमिका आपण समाज बांधवांच्या पाठीशी आहोत. मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे आणि सरकारच्या या लाठी हल्ल्याच्या विरोधात आम्ही हे आंदोलन करणार आहोत. त्यामुळे मराठा बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन आपल्यामार्फत संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मराठा बांधवांना आम्ही करत आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय, त्यामुळे एसटी प्रशासनही सज्ज झालंय. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य केंद्र असलेल्या कुडा एसटी आगारातून गणेशोत्सवासाठी बस फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलंय. यावेळी मुंबईहून मोठ्या प्रमाणात चाकरमानी वर्ग एसटीनं कोकणात दाखल होणार असून त्यांच्या परतीच्या प्रवासासाठी कुडा एसटी प्रशासन सज्ज झालंय. कुडा एसटी आगारातून ॲडव्हान्स बुकिंग सेवा प्रवाशांसाठी देण्यात आली असून त्याला चांगलाच प्रतिसाद मिळतोय, अशी माहिती कुडा एसटी आगाराचे व्यवस्थापक संदीप पाटील यांनी दिली आहे. नमस्कार. गणेशोत्सवाच्या परतीच्या प्रवासाकरिता कुडा आगार सज्ज आहे. आजपर्यंत कुडा आगाराकडून 70 बसेसचं नियोजन झालेलं आहे. त्यापैकी 15 बसेस आता रिझर्वेशन फुल झालेले आहे. कुडाळ आगाराकडे यावर्षी नव्याने 6 स्लीपर बसेस ताफ्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तसेच नवीन 4 बेसिक्स बसेस देखील दाखल झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने प्रवाशांना जास्तीत जास्त चांगली सेवा देऊन गणेशोत्सवाचा परतीचा प्रवास सुखदायी करण्याचा कुडाळ आगाराचा मानस आहे. प्रवाशांना या ठिकाणी मी आवाहन करतो की त्यांनी रिझर्वेशन करून जास्तीत जास्त राफो बसेसचा लाभ घ्यावा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. आरो शिक्षण प्रसारक मंडळ संचलित विद्याविहार इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालयाच्या उच्च माध्यमिक विभागाच्या सहाय्यक शिक्षिका प्राध्यापिका सुषमा प्रवीण मांजरेकर यांचा राज्यात डंका वाजतोय. महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार त्यांना जाहीर झालाय. शनिवारी शाळेत दाखल होताच विद्यार्थ्यांनी पुष्पवृष्टी करत त्यांचं अनोख्या पद्धतीनं स्वागत केलंय. पाहूया. प्राध्यापिका सुषमा प्रवीण मांजरेकर या गेली 21 वर्ष आरोस विद्याविहार इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या उच्च माध्यमिक विभागामध्ये मराठी, हिंदी विषयाचं अध्यापन करताय. मराठी, हिंदी, अर्थशास्त्र या 3 विषयात त्यांनी MA पदवी संपादन केली आहे. तसेच शालेय व्यवस्थापन पदवी त्यांनी संपादन केली असून MEd पदवीचा त्यांचा अभ्यासही सुरू आहे. कोकण बोर्ड मराठी विषय तज्ज्ञ मार्गदर्शक, कोकण बोर्ड मॉडरेटर म्हणूनही प्राध्यापिका मांजरेकर कार्यरत आहे. आईला हिरवं बोलते बाई बोलते, रोज मातीत मीठ नांदते बाई नांदते, पुन्हा सोन्याची झेंडू तोडते बाई तोडते, नाही फुलं ग देह तोडते बाई तोडते.
महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार त्यांना जाहीर झालाय. 5 सप्टेंबरला शिक्षक दिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई इथं प्राध्यापिका सुषमा मांजरेकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. शाळेत दाखल होताच विद्यार्थ्यांनी पुष्पवृष्टी करत त्यांचं जंगी स्वागत केलं. मी तेजल शेळके विद्याविहार इंग्लिश स्कूल या कॉलेजची आहे. मांजरेकर मॅडम आम्हाला मराठी विषय शिकवतात. ते खूप आम्हाला प्रोत्साहन देतात. त्यांचा तास कधीच संपू नये असं आम्हाला वाटतं. त्या व्यवहारिक अडचणी असली तरी आम्हाला खूप सपोर्ट करतात. ते आईसारखे आम्हाला माया देतात व त्यांना असला कशाविषयी तरी पुरस्कार मिळाला त्याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. सर्व विद्यार्थ्यांना ते चांगल्या प्रकारे शिकवतात. माझे नाव दिव्यानी आनंद पटेकर. मी विद्याविहार या इंग्लिश स्कूल कनिष्ठ महाविद्यालय आरोस या कॉलेजमध्ये आहे. मांजरेकर मॅडम आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात. ते आम्हाला खूप प्रेमाने शिकवतात. काही अडचण वगैरे असली तर ती सोडवण्याचा प्रयत्न करतात. ते आम्हाला चांगला प्रतिसाद देतात. वर्गात आले की त्यांचा तास कधीच संपू नये असं वाटतं. त्यामुळे त्यांचा आम्हाला खूप अभिमान आहे. त्यांना असेच पुरस्कार मिळवत राहू दे असेच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद. सुषमा मांजरेकर यांनी प्रसिद्ध हिंदी साहित्यिक धर्मवीर भारती यांच्या अंधायुग या नाटकाचं मराठीत पुनर्लेखन केलं असून या नाटकाचे प्रयोगही महाराष्ट्र शासन राज्य नाट्य स्पर्धा, महाराष्ट्र कामगार कल्याण नाट्य स्पर्धा, विक्रोळी मुंबई आणि अन्य ठिकाणी प्रयोग झाले. याशिवाय शुद्ध लेखनात येणाऱ्या समस्या आणि उपाययोजना या विषयावर लघु प्रबंध, कोरोना कालावधीत ऑनलाईन शिक्षण आणि उपाययोजना या विषयावर दीर्घ निबंध लेखनही केलंय. प्राध्यापक नितीन बागवे, विद्याविहार इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय आरोस यामध्ये मी कार्यरत असून आमची सहकारी शिक्षिका सौ मांजरेकर मॅडम यांना जो पुरस्कार आज मिळालेला आहे, त्यांचं काम असं योगदान काम करण्याची पद्धत त्यांची एवढी चांगली आहे की त्यांनी वेळेवर येणं, त्यानंतर वर्गामध्ये मुलांना मार्गदर्शन करणं, त्यानंतर जादा क्लास घेणं, इतर वेगळ्या प्रकारच्या स्पर्धा असतात स्पर्धा परीक्षांचं परीक्षण करणं, एवढं त्यांचं काम चांगल्या प्रकारचं आहे. तसंच म्हणजे आज ते 21 वर्ष शाळेमध्ये काम करत आहेत. त्यांच्या कामाच्याबद्दल एवढं कौतुक केलं जातं. त्याचप्रमाणे संस्था, इतर म्हणजे सहकारी शिक्षक त्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य करत असतात आणि त्याचप्रमाणे आपल्या चांगल्या प्रकारे काय त्यांचं मार्गदर्शन आम्हाला पण लाभतं आणि वेगवेगळ्या शाळांना त्यांना बोलवलं जातं आणि वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, त्या स्पर्धेमध्ये त्यांना चांगलं म्हणजे परीक्षण म्हणून काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांचं काम गुणगौरव आहे. त्यांना जो पुरस्कार मिळाला आहे हा सर्व संस्था आणि शिक्षकांच्या सहकारातून त्यांना पुरस्कार शाळेलाच मिळाला समजून आम्ही त्यांचं धन्यवाद देतो. कोरोना काळातील ऑनलाईन शाळा आणि शिक्षक विद्यार्थ्यांच्या दारी हे उपक्रमही मांजरेकर यांनी राबवले. या काळात गोवा विद्यापीठाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची 10वी-12वी परीक्षा घेण्यातही त्यांनी सहकार्य केलं होतं. याशिवाय अनेक राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय निबंध स्पर्धांमध्ये मांजरेकर यांनी पारितोषिकं पटकावली आहे. प्रथम आपल्या विद्याविहार इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या प्रशालेमध्ये कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापिका सौ मांजरेकर मॅडम यांना राज्याचा सावित्रीबाई फुले पुरस्कार प्राप्त झाला. त्याबद्दल प्रथम मी त्यांचं मनापासून आरोग्य शिक्षण प्रसारक मंडळ आलोस संचलित विद्याविहार इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या वतीने त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. वेळोवेळी त्या असलेल्या आपल्या प्रशालेमध्ये उपक्रमशील कार्यक्रम राबवत असतात. कार्यक्रम राबवताना जो विद्यार्थी जो सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक बाबतीमध्ये आणि होतकरू असेल त्याला वेळोवेळी सहकार्य केलं जातं. सहकार्य करत असताना माझे असलेले सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं टीमवर्क असल्याकारणाने वेळोवेळी त्यांना आम्ही सहकार्य करून आजपर्यंत ज्या काही प्रगतीसाठी त्यांना लाभणारं सहकार्य ते सहकार्य आम्ही वेळोवेळी प्राप्त करून दिलं आणि तेच प्राप्त केल्याचं कुठेतरी फलित आमच्या प्रशालेला म्हणजेच आज राज्य पुरस्कार प्राप्त त्यांना तो प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. शासकीय आणि विविध संस्थांच्या वक्तृत्व आणि निबंध स्पर्धेत परीक्षक म्हणूनही काम केलंय. मांजरेकर यांच्या या शैक्षणिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनानं सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी निवड केली आहे. आमची संस्था आरोस शिक्षण प्रसारक मंडळ आरोस संचलित विद्याविहार इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय या प्रशालेच्या आपल्या सुषमा गोडकर मांजरेकर मॅडम
यांना जो सावित्रीबाई फुले या आदर्श शिक्षक पुरस्कार महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने मिळालेला आहे, त्याबद्दल आम्हाला संस्थेला अभिमान आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो. सर्व आमचे जे संस्थेचे अध्यक्ष, संचालक, सेक्रेटरी सर्वांतर्फे मी त्यांचं अभिनंदन करतो व आमच्यासाठी ती अभिमानास्पद गोष्ट आहे. या निवडीबद्दल प्राध्यापिका मांजरेकर यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. विद्याविहार स्कूल आरोसच्या शिक्षिका सुषमा प्रवीण मांजरेकर यांना महाराष्ट्र शासनाचा सावित्रीबाई फुले पुरस्कार, आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्यात शिक्षिका माझ्यासोबत आहेत. त्यांचं आज स्वागत या मुलांनी केलं. आपल्या शाळेच्या एका शिक्षिकेला, आपल्या शाळेतल्या एका सहकारी शिक्षिकेला मिळालेल्या पुरस्कारानंतर सगळ्यांच्याच प्रतिक्रिया आपण पाहिल्या. आपल्यासोबत मांजरेकर मॅडम आहेत. मॅडम, सर्वप्रथम कोकणसात लाईव्हकडनं तुमचं खूप खूप अभिनंदन. काय सांगाल, राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त होतोय, येत्या शिक्षक दिनाला मुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, सगळ्याच मंत्री महोदयांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त होणार आहे, तुम्हाला प्रदान केला जाणार आहे, पहिली भावना काय? मला हा महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले पुरस्कार मिळाला, हे ऐकून खूपच आनंद झालेला आहे. यामध्ये, या यशामध्ये फक्त माझा एकटीचाच वाटा नसून हा सर्वांचा वाटा आहे. सर्वांच्या सहकार्याने मला हा पुरस्कार मिळालेला आहे. सर्वप्रथम या माझ्या यशामध्ये माझ्या संस्थेचा वाटा सिंहाचा आहे. त्यांच्या वेळोवेळी मिळालेल्या मला मार्गदर्शनामुळे, प्रोत्साहनामुळेच मी इथपर्यंत पोहोचलेले आहे. माझ्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक धुपकर सर, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ, माझे माझे विद्यार्थी आणि माझं कुटुंब, या सगळ्यांनी मला दिलेल्या प्रोत्साहनामुळे हा मला पुरस्कार प्राप्त झालेला आहे. इथून पुढे विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून मी माझं कार्य हे असंच कायम सुरू ठेवेन. मी माझ्या पुरस्कारासाठी मी कधीच काम केलं नव्हतं, पण या कामाने मला पुरस्कारापर्यंत कधी पोहोचवलं हेच मला कळलं नाही. इथून पुढे या कामामध्ये मी अजून माझ्यामध्ये सिंहाचं बळ या पुरस्काराने आलेलं आहे. मी अजून उमेदीने, जिद्दीने मी अजून काम करेन. धन्यवाद सर. नक्कीच या पुरस्काराचं श्रेय म्हणण्यापेक्षा त्याचं म्हणजे अगदी तुमचे कुटुंब असतील, तुमची शाळेतली मुलं असतील, शिक्षक असतील, हे श्रेय द्यायचं झालं तर सगळ्यांनाच कोणाला द्याल? श्रेय द्यायचं झालं तर मी सगळ्यांनाच देईन. सगळ्यांचाच वाटा, खारीचा वाटा ह्या माझ्या श्रेयामध्ये आहे. सर्वप्रथम मी माझे संस्थापक अध्यक्ष, आपल्या महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय भाऊसाहेब पांगम यांच्या पवित्र स्मृतींना मी अभिवादन करते. आणि ज्यावेळी मी ह्या शाळेमध्ये प्रवेश केला त्यावेळी त्यांचं जे पाठबळ मला मिळालं ते अजूनही मी विसरू शकत नाही. जे आज या ठिकाणी नाहीत, पण त्यांची ज्या पवित्र स्मृती आहेत त्या अजूनही मला पाठबळ देत आहेत, प्रोत्साहन देतात. आणि त्यांच्यामुळेच मी या ठिकाणी आजपर्यंत मी बऱ्याच गोष्टी, बरेच उपक्रम राबवू शकले. माझे संस्था संचालक आहेत, त्यांनी मला वेळोवेळी प्रोत्साहन दिलं, मला मार्गदर्शन केलं, शाबासकीची थाप दिली. त्याच्यामुळे इथपर्यंत मी पोहोचू शकले. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, जे मला जिद्दीने एखादं काम करण्यासाठी प्रवृत्त करतायत. माझे सर्व सहकारी शिक्षक आहेत, ते मला जिद्द देतात, उमेद देत आहेत की तुम्ही पुढे चला मॅडम, आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले. माझं कुटुंबीय आहे, माझे लाडके विद्यार्थी आहेत, जे मला आजही, जे माझे माजी विद्यार्थी आहेत ते अजूनही माझे विद्यार्थी आहेत, जे मला थांबून आपुलकीने चौकशी करतायत. हेच माझी सर्वात मोठी मुलाची देणगी आहे मला लाभलेली, किंवा माझा जो मुलाचा साठा आहे हे माझे विद्यार्थीच आहेत, जे मला अजूनही या ठिकाणी मला सहकार्य करत आहेत. म्हणजे या गोष्टीमध्ये मी सगळ्यांनाच, ह्या माझ्या यशाचं श्रेय मी सगळ्यांनाच देईन. हा पुरस्कार माझा एकटीचा असून या सगळ्यांचा आहे असं माझं म्हणणं आहे. नक्कीच. तर या होत्या प्राध्यापिका सुषमा प्रवीण मांजरेकर. महाराष्ट्र शासनाचा सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार त्यांना जाहीर झाला आहे आणि येत्या शिक्षक दिनी तो प्रदान होणार आहे. नक्कीच सर्व स्तरातनं त्यांच्यावर कौतुकाचा वर्षा होत असताना आज विशेष म्हणजे ज्या मुलांना त्यांनी घडवलं, जे शिक्षक मुलांना घडवतात त्या मुलांकडनं त्यांना जे त्यांचं स्वागत केलं गेलं किंवा त्यांचं जे अभिनंदन केलं गेलं ते सर्वात महत्त्वाचं असल्याची भावना ही प्राध्यापिका मांजरेकर यांनी व्यक्त केलेली आहे. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल. ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण
यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत. 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. नमस्कार, कोकणसाच्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कणकवलीतील व्यापाऱ्यांच्या महासेलला मोठी गर्दी होत आहे. आजचा हा तिसरा दिवस आहे. 3 दिवस होऊन गेले आहेत आणि आपण पाहत आहोत की ग्राहकांची देखील या सेलमुळे चांदी झालेली आहे. कारण ग्राहकांना कमी पैशामध्ये हा चांगल्या पद्धतीचा माल मिळत आहे आणि खूप चांगल्या प्रकारे ही जी गर्दी आहे आपण पाहतो की जी रांग लागलेली आहे ती बिलासाठी आहे. ही जी रांग नेहमीच आजचा हा तिसरा चौथा 31 तारखेपासून हा सेल सुरू झालेला आहे. आज 2 तारीख आहे आणि हा तिसऱ्या दिवशी ही एवढी गर्दी पाहता खूप व्यापाऱ्यांना देखील उत्साह आहे. काम करण्यामध्ये व्यापाऱ्यांमध्ये उत्साह आहे. बिल घेण्यासाठी देखील व्यापारी इथे घेत आहेत. त्यांना देखील वेळ पुरत नाही आहे. अशा पद्धतीचे नियोजन आहे. आपण जे बघतो ग्राहक आहेत ते सर्व जे ग्राहक आहेत ते हे नियोजन करत आहेत. साहेब, आज खूप गर्दी आहे. तिसरा दिवस आहे तरी देखील गर्दी आहे मोठी. काय सांगताय? काम करून करून संपत नाहीये. काम म्हणजे व्यापार करून करून संपत नाहीये. सुरुवातीपासून सुरू केल्यानंतर ग्राहकांचा इतका प्रचंड अलर्ट रिस्पॉन्स आहे की आमचा रोजच्या रोज माल उतरतो. आणि मी मागे सांगितलं तसंच की कणकवलीतल्या सगळ्या कापड व्यापाऱ्यांचा एक्सलन्स पणाला लावून आम्ही माल आणतोय. दर दिवशी येणाऱ्या मालामध्ये आमचा रोज तुम्ही येऊन बघत असता. तर मी आज तुम्ही मुद्दाम बघा कालच्यापेक्षा आजच्या व्हरायटीत किती फरक आहे. हेच आहे, हे दिन ब दिन बढ़ते जाने वाला आहे. तुम्ही नेहमी या सेलसाठी खूप मेहनत घेताय आणि आपण पाहिलं की ही गर्दी आज तिसरा दिवस आहे तरी गर्दी आहे. काय सांगाल? हे आमच्या या सगळ्या मॅनेजमेंटचं यश आहे. पण ह्या मॅनेजमेंटमुळे कणकवलीकरांची चांदी झालेली आहे. कणकवलीकरांच्या ग्राहकांची चांदी व्हावी हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. त्यानंतर त्यांना योग्य प्रकारचा माल मिळावा आणि योग्य दरात मिळावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि त्याचं हे सगळं बोलकं उदाहरण आहे. ही जी गर्दी, हे जे काय जी चाललेली आहे, ही जी काय म्हणतात ती दिवाळी ती दिसते आहे. जो माल इथे उपस्थित आहे म्हणजे तो टॉवेल असेल, ब्लँकेट असेल, त्याच्या पद्धती काय सांगणार? त्या मालाच्या बद्दल दर्जाच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचं आम्ही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. त्यानंतर आम्ही सेल हा कॉम्पिटिशन आमचा हिशोब नाही आहे. आम्हाला फक्त ग्राहकांना चांगला माल द्यायचा आहे आणि ग्राहक आमच्यावर खुश नाहीये. कारण आमचा तो पिंडच नाही. म्हणजे ग्राहकांना हलका द्यायचा म्हणून आम्ही स्वस्त द्यायचा म्हणून आम्ही हलका पसंतच करू शकणार नाही. इथे स्टँडर्डचा फरक पडतो. व्यापाऱ्याच्या स्टँडर्डचा जो फरक असतो तो कृपया स्थानिक लोकांनी लक्षात घ्यावा अशी विनंती. हे सांगितलंय की सेलचा माल स्वस्त असला म्हणून हलका असतो, पण इथे जे व्यापाऱ्यांनी सेल भरवला आहे तो माल हलका नाही आहे, स्वस्त असला तरी. त्यामुळे जे ग्राहक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणार. ही जी रांग आहे ती आपण पाहतो की कशा पद्धतीने ही रांग लागलेली आहे. आमच्या कॅमेरामॅनने सांगू तो ही रांग त्यांनी दाखवावी. तुम्ही काय खरेदी केलं होतं? काय सांगितलं? 2-3 साड्या. कसा माल आहे आणि किती? 500ची आणि 350. कशा पद्धतीचा माल आहे? चांगला? हो. कुठून आला तुम्ही? आम्ही फोंडा गोंसरी. ते एवढं लांबून देखील आणल्यात तरी त्यांनी सांगितलं की चांगल्या पद्धतीचं. मॅडम, तुम्ही महिला वर्गाने मोठी खरेदी केली आहे, काय सांगता? नाही, छान आहे माल, सगळा चांगला आहे. कोणकोणत्या वस्तू तुम्ही खरेदी? नाही, साड्या खरेदी केल्या आम्ही. हो. अन्य काही वस्तू आणि आहेत? काय अन्य देखील वस्तू आहेत या सेलमध्ये? काय नाही, सगळ्या वस्तू छान आहेत. एवढा मोठा हा जो घेऊन जात आहे, काय सांगताय कशा पद्धतीचं आहे? सेलमध्ये माल कसा आहे? चांगला आहे सेलमध्ये माल. होय होय, बरं वाटतं. बरं आहे. निश्चितच आपण पाहतो की एवढा मोठा गट्टा आहे ते घेऊन जात आहेत. सेलमध्ये चांगल्या प्रकारचा माल आहे असं त्यांनी सांगितलं आणि व्यापाऱ्यांनी देखील सांगितलं आहे माल चांगला आहे, चांगल्या दर्जाचा आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचं हे नियोजन आहे. आणि अशा पद्धतीच्या ज्या प्रतिक्रिया देखील बोलक्या मिळत आहेत आपल्याला. आपण ही जी गर्दी आहे, बिलाला गर्दी आहे ती दाखवत आहोत. हे ब्लँकेट आहेत ते सर्वजण ब्लँकेटसाठी प्रत्येकाने गर्दी केलेली आहे. ह्या ब्लँकेटच्या बघतोय आपण प्रत्येकाने ब्लँकेटसाठी मोठी गर्दी केलेली आहे.
काय खरेदी केली आहे, काय सांगता? गर्दी आहे सेलला, काय सांगता? काही महिला आहेत त्या बोलण्याचा नाही. मॅडम, आज मोठ्या प्रमाणात ब्लँकेट खरेदी केली आहे, काय सांगता? हाय चांगले आहेत. चांगले काय quality आहे? कमी रेटमध्ये मिळत आहेत म्हणून गर्दी आहे. व्यापाऱ्यांनी हा सेल लावला त्यामुळे कणकवलीकरांची चालू झाली. होय चालेल निश्चित. कणकवलीतील व्यापाऱ्यांनी सेल लावला आणि आपली सर्व कणकवली समस्त कणकवलीकरांची चांदी झाली, अशा बोलक्या प्रत्येक. काय घेतलं तुम्ही आज, काय खरेदी केलं? मी ब्लँकेट खरेदी केली. ब्लँकेट खरेदी केलं. कसं आहे, काय सांगता? हा स्वस्त आहे, स्वस्त आहे. खूप गर्दी देखील आहे. हा, खूप अफाट गर्दी आहे. हो, अफाट गर्दीमध्ये ही खरेदी कणकवलीकर करत आहेत आणि सर्व जे ग्राहक आहेत ते देखील इथे येत आहेत. त्यांना व्यापारानेही गर्दी आवरत नाही आहे, कारण इथे ज्या मिळणाऱ्या साड्या असतील, त्यानंतर ड्रेस मटेरियल, ज्या ब्लँकेट असतील, टॉवेल असतील, वर्कर असतील किंवा अन्य गाऊन वगैरे ज्या साहित्य आहे त्या महिला वर्गाने त्याला उचलून धरलं आहे. खरेदीसाठी झुंबड उडालेली आहे. ही आपण एकंदरीत इथे पाहत आहोत की बऱ्याच महिला इथे ज्या खरेदी करण्यासाठी आहे. ही साडी जी आहे प्रिंटेड ती 180 रुपये साडी, त्याची जी किंमत आहे ती 180 रुपये आहे. आपण हेच महत्त्वाचं आहे, आपण ज्या पद्धतीने हे सगळं नियोजन पाहतात. तुम्ही खरेदी करण्यासाठी आला, काय सांगताय? खरेदी करण्यासाठी महिला आल्या आहेत, बहुसंख्य महिला ह्या खरेदी करण्यासाठी आलेल्या आहेत, पुरुष मंडळी देखील. आजी, तुम्ही काय काय घेतलं खरेदी करता? काय काय घेतलं? काय नाही सुनाय काय पुसणी घेतलेत. 200 रुपये. किती घेतल्या? 6. काय खरेदी केली? काय खरेदी? मी आताच आलो, खरेदी नाही केली. काही महिला या आत्ताच आल्या आहेत, बघतायत गर्दी असल्यामुळे त्यांना पाहायला देखील मिळालं नाहीये. पण बहुसंख्य आता आपण ही गर्दी पाहतो की मोठी आहे इथे. जे काय आहे हे? साड्या आहेत, साड्या आहेत. काय किंमत आहे? 450. 2 आहे, 2 पीस. 450 ला 2 साड्या. जरा उघडून दाखवत आहे कशी क्वालिटी आहे, काय? कॉटन आहे. सहावारी साड्या. सहावारी साड्या आहेत आणि या किती रुपयाला म्हटलात? 450 ला 2 सहावारी साड्या येथे ज्या येत आहेत. आणि तशाच पद्धतीने कॉटनचे जे टॉवेल आहेत ते देखील इथे उपलब्ध आहे. 100 ला 3 असे हे टॉवेल आहेत आणि त्याची देखील क्वालिटी ही चांगल्या दर्जाची आहे. आणि आपण जे पाहिलं की आपण घरामध्ये जे रोज कपडे धुण्यासाठी जे कपडे म्हणजे आपण आंघोळ केल्यानंतर आपण पुसण्यासाठी टॉवेल होतो ते बघा, टॉवेलचा दर्जा देखील चांगला आहे. म्हणजे अशा पद्धतीने आतमध्ये तर तुफान गर्दी आहे. म्हणजे बघायला गेलं तर जे आपण सगळेजण ब्लँकेटच खरेदी करतात. म्हणजे थंडीच्या जो येईल, ज्यावेळी थंडी येईल त्यावेळी हाच ब्लँकेट व्यापाऱ्यांकरता प्रत्येकाला दिसेल, अशी ही परिस्थिती आपण पाहतो. की येथे जे हे ब्लँकेटचं जे पूर्ण कंपार्टमेंट आहे ते आता सगळं संपून गेलेलं आहे. आपण काही जे इथे खरेदी करणारे नागरिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की बाबा कशा पद्धतीचा माल आहे, काय सांगतात बघूया. काही ग्राहकांना विचारतो आपण. तुम्ही काय खरेदी केलं, काय सांगताय? साड्या केल्या खरेदी, परकर केले खरेदी. कसं वाटलं खरेदी करताना? मस्त वाटलं. ब्लँकेट देखील आता घ्यायचे आहे. घ्यायचं आहे. बहुसंख्य सगळ्यांनी ब्लँकेटच खरेदी केले आहेत, बघितले आता. बाकी अन्य काही वस्तू कशा आहेत, काय सांगता? बहुतेक साड्याच बघितल्या, आणखी हे परकर वगैरे बघितले, बाकी नाही. आता इथे आले मी. पुरुष वर्गाकडून काय तुम्ही काय केलं खरेदी? काय नाही, पुरुष वर्गाला नाही घेतलं. नाही, बाकी आम्ही काही घेतलेलं नाही, पण आम्ही साड्या जास्त करून घेतल्या. तर आम्हाला म्हणजे त्या जरा व्हरायटी वगैरे बऱ्या वाटल्या त्या साड्यांच्या. व्यापाऱ्यांनी हा सेल लावलाय त्यामुळे आणि आपला स्थानिक व्यापारी जो आहे ना, त्या स्थानिक व्यापाऱ्यांनी सगळ्यांनी मिळून हा सेल लावला, हे एक आनंदाची गोष्ट आहे. आणि उलट आम्हाला हे खूप बरं वाटलं या सगळ्यांनी. म्हणजे प्रत्येक दुकानामध्ये त्यांच्या जाऊन घेण्यापेक्षा या महासेलमध्ये हे घेतलेलं आम्हाला जरा बरं वाटलं. आणि जरा रिटेलमध्ये जरा दर बरे वाटले आणि क्वालिटी पण आम्हाला चांगली वाटली त्यांची. क्वालिटी पण चांगली मिळाली आणि व्यापाऱ्यांनी हा महासेल लागला त्याबद्दल आम्हाला खूप बरं वाटलं, असे इथे स्थानिक आता ग्राहक म्हणतात. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन ह्या स्थानिक व्यापाऱ्यांनी केलेलं एकंदरीत आपल्याला हे दिसत आहे. आणि महिला वर्गाचा जास्त प्रतिसाद इथे मिळालेला आहे. मोठी उशी आहे ती 90 रुपयाला एक आहे. सियारामचा जो सेट आहे हा 600 रुपये आहे. म्हणजे शर्ट आणि पॅन्ट हे दोन सेट किती? 600 रुपये सियारामचे. हे आपण पाहतो की हे 2 सेट आहे सियारामचे, ते 600 रुपयाला 2 आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचं हे व्यापाऱ्यांच्या सेलचं नियोजन आणि पुरुष वर्गासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे हे सगळं जे नियोजन आहे, पण आपण सर्व जे लाईव्ह दृश्य आहे ते आपल्या कोकण साथ
त्याची बाजारात किंमत, परंतु या दरात ही योग्य आहे. 1,000 रुपयाला 1,000 रुपयाला ही योग्य आहे. शालू आहे, रिच पल्लू आणि मोठी बॉर्डर, मीना वर्क ऑल ओव्हर. या दरात ही योग्य आहे. गिरायकांना स्वस्त देणे हाच आमचा हेतू आहे. बाजारातले अशा पद्धतीचं हे शालू आपण बघितलं ते 1,000 रुपयाला. आणि अशा पद्धतीच्या खूप वेगवेगळ्या व्हरायटीच्या साड्या असतील, परकर असतील, त्यानंतर गाऊन असतील, पुरुषांसाठी ड्रेस मटेरियल असेल, शर्ट आणि पॅन्ट असेल, त्यानंतर टॉवेल आहे, ब्लँकेट आहेत आणि चादरी देखील आहेत. आणि हा सर्व माल आता खूप चांगल्या पद्धतीचा आहे आणि चांगल्या दर्जाचा आहे असंच या येथील व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे खूप उत्स्फूर्त प्रतिसाद येथे या व्यापाऱ्यांच्या सेलला मिळत आणि महासेलमुळे, या व्यापाऱ्यांच्या महासेलमुळे कणकवलीकरांची चांदी झाली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सूर्याकडे झेप. नितेश राणेंनी धाडस दाखवावं, शिवसेना नेत्यांचं चॅलेंज. आणि पुरस्कार प्राप्त शिक्षिकेचं खास स्वागत. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.